नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती आणि अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट बनणारे कैरीचे लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत। कैरीचं लोणचं बनविण्यासाठी मी 2 कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून चिरून घेणार आहे। यावरची मी साल काढणार नाहीये। तुम्हाला आवडत असेल तर यावरची साल काढून सुद्धा तुम्ही फोडी चिरून घेऊ शकता। कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि सर्व कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे। तेल गरम होईपर्यंत लोणच्यामध्ये टाकण्यासाठी सर्व मसाले मी इथे प्लेटमध्ये काढून घेणार आहे। छोट्या चमच्याने 2.5 चमचे तिखट वापरलेलं आहे। तिखटचं प्रमाण तुमचं तिखट किती त्यानुसार घ्यावं। 3 चमचे छोट्या चमच्याने धने पावडर घेतलेली आहे। 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे मीठ घेणार आहोत। मिठाचंही प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। यामध्ये टाकण्यासाठी मोहरीची पूड मी इथे करून ठेवलेली आहे। पोहे खायच्या चमच्याने साधारण 1.5 चमचा मोहरीची पूड वापरणार आहोत। एक महत्त्वाची टिप म्हणजे तेल चांगलं गरम झाल्यानंतर मग यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत। छोट्या चमच्याने 2 चमचे मोहरी टाकून घेतलेली आहे। मोहरी तेलात टाकल्याबरोबर चांगली तडतडली पाहिजे। मोहरी छान तडतडल्यानंतर ती पूर्ण तेलावर तरंगते। यामध्ये छोट्या चमच्याने 1 चमचा जिरे टाकून घेतलेले। जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडल्यानंतर यामध्ये जी लसणाची पेस्ट टाकली ती एकदम बारीक करायची नाहीये। खलबत्त्यामध्ये जाडसर लसणाची पेस्ट कुटून घेतलेली आहे। साधारण 2 चमचे लसणाची पेस्ट तेलामध्ये टाकून थोडीशी कडक होऊ देऊ। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे। लसणाची पेस्ट थोडीशी कडक झाल्यानंतर मग गॅस बंद करून घ्यायचा आहे। या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत। थोडा वेळ झालेला आहे। स्लो गॅसवरच आपण लसणाची पेस्ट थोडीशी कडक होऊ दिलेली आहे। आता गॅस बंद करून घेऊ आणि तेल थोडंसं कोमट होऊ देऊ। 1-2 मिनिटं गॅस बंद करून घेतला होता। तेल कोमट झालेलं आहे। एक महत्त्वाची टिप म्हणजे तेल कोमट झाल्यानंतर मग सर्व मसाले तेलात टाकावे। जर तुम्ही तेल गरम असताना सर्व मसाले तेलात टाकले तर सर्व मसाले करपू शकतात। त्यामुळे थोडंसं तेल कोमट झाल्यानंतर सर्व मसाले तेलात टाकून घेतलेले आणि गॅस चालू करून घेऊया आणि चिरलेल्या सर्व कैरीच्या फोडी लगेच या कढईमध्ये टाकून घ्यायच्या आहे। गॅसची फ्लेम स्लो करूनच सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे। यामध्ये चवीनुसार साखर टाकून घ्यायचे। मी साधारण 3 चमचे साखर टाकून घेतलेली आहे। साखरेचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा कैरी किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता। सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे। सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घेतल्यानंतर 1-2 मिनिटांनंतर गॅस बंद करून घेतलेला आहे। तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये थोडीशी मेथी पावडर सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा तेलामध्ये थोडीशी मेथी दाणे सुद्धा टाकू शकता। या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत। अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे कैरीच्या फोडी कढईमध्ये टाकल्यानंतर सर्व मिश्रण चांगलं हलवल्याबरोबर गॅस बंद करून घ्यायचं आहे। जास्त वेळ जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर या सर्व कैरीच्या फोडी खूप नरम होतील। या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत। त्यामुळे 1-2 मिनिटात सर्व मिश्रण चांगले मिक्स करून गॅस बंद करून घेतलेलं आहे। थोड्या वेळानंतर या लोणच्याला खूप छान तेल सुटते। सर्व लोणचं थंड झाल्यानंतर मग बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे। झटपट आणि अगदी चविष्ट असं कैरीचं लोणचं तोंडी लावण्यासाठी तयार आहे। या व्हिडिओप्रमाणेच अजून कैरीचा तक्कू, कैरीचं आंबट गोड लोणचं, उपासाचं लोणचं अशा भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।